जय श्री श्री राधा गोविंद देव जी की जय। श्री श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा मई की जय। श्री श्री गौर निताय भगवान की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज जी की जय। जय राधा माधव कुंज बिहारी। जय राधा माधव कुंज बिहारी। गोपी जन वल्लभ गिरिवरधारी। जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी। यशोदानंदन व्रज जनरंजन। यशोदानंदन व्रज जनरंजन। जमुना तीरावनचारि। जमुना तीरावनचारि। जय राधा माधव कुंज बिहारी। जय राधा माधव कुंज बिहारी। कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद। श्री अद्वैता गदाधर शिवासादि गौर भक्तवे। कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे रामो राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे रामो राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे रामो राम राम हरे। जय राधा गोविंद राधा गोविंद श्री राधे। जय गौरानिताय गौरानिताय जय गौरानिताय। जय जय प्रभुपाद प्रभुपाद प्रभुपाद। जय गुरुदेव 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 देव। हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज जी की जय। ओ ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवतसेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजाता सहगना रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सहगना ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते तप्तकाञ्चन गौराङ्गी श्रीराधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नम ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा प्रभूजी माताजी सर्वांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर मागच्या वेळेला आपण चर्चा केलेली की कशा प्रकारे श्रीमद भागवताच्या मतानुसार प्रत्येक व्यक्तीने शरीर आणि आत्मा एकत्र राहण्यासाठी जेवढं आवश्यक आहे भौतिक जगामध्ये व्यवस्थित राहण्यासाठी जे आवश्यक आहे त्यांची जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था करावी, परंतु त्या जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था केल्यानंतर राहिलेला जो वेळ आणि जी शक्ती आहे ती भगवंतांना जाणून घेण्यामध्ये आणि आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी घालवणे आवश्यक आहे, अपेक्षित आहे, ना की अशा गोष्टींसाठी ह्या मौल्यवान जीवनाचा काळ घालवणे ज्या की नश्वर आहेत, काही काळापुरते क्षणिक राहणारे आहेत। आणि आपण वेगवेगळे श्लोक पाहिले त्याच्याविषयी की कशा प्रकारे नारद मुनी श्रीमद भागवतामध्ये व्यासदेवांना सांगतात की तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो, की जे कोविद जे खरेच बुद्धिमान व्यक्ती आहेत ते अशा गोष्टींसाठी प्रयत्न करतात ज्या की शाश्वत आहेत। त्या अशा प्रकारच्या भौतिक आनंदासाठी प्रयत्न करत नाहीत जे की निम्न योनीमध्ये
किडे, मुंगी, कुत्रे, मांजर, पक्षी, झाडं, जलचर प्राणी इत्यादी बाकीच्या निम्न प्रजातीच्या प्राणीमात्रांसाठी जे भौतिक सुख उपलब्ध आहे, जे की असंही चुकणार नाहीये, कोणत्याही जन्मामध्ये प्राप्त होणारच आहे, अशा नश्वर गोष्टींसाठी बुद्धिमान व्यक्ती प्रयत्न करत नाहीत. तर जी शाश्वत आहे, जी आपल्यासोबत ह्या जीवनात आणि ह्या जीवनाच्या नंतर पण आपल्यासोबत राहील, अशा आध्यात्मिक प्रगतीसाठी, भक्ती मार्गासाठी बुद्धिमान लोकं प्रयत्न करतात. तर याच्यावर आपण चर्चा केली होती. तर येणारे श्लोक खूप सुंदर आहेत. आपण श्लोक क्रमांक 4 पासून सुरुवात करूया. माताजी हा- श्लोक नंबर बरोबर आहे ना? हो हरे हो कृष्ण. प्रभूजी 4 नंबर आहे, 4 बरोबर आहे नंबर. प्रभूजी. ओके, हरे ओके. कृष्णा प्रभु जी, हरे क्षमा कृष्ण. चाहती हूँ। हाँ, कालिंदी माता। प्रिया प्रभु जी, एक्चुअली ये हिंदी वाली क्लास नहीं है क्या? हाँ, माताजी, मराठी श्रीमद् भागवतम है माताजी। सॉरी, अरे, मुझे लगता है प्रभु जी मैंने गलती से ज्वाइन कर सॉरी. लिया, नहीं, क्षमा नहीं, कीजिए प्रभु जी, ठीक मैं है. लीव करना सॉरी, चाहती सॉरी माताजी. ओके. हूँ। हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. तर कृपया श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. सत्यां क्षितौ किं कशिपो प्रयासैर् सत्यां क्षितौ क्षितौ सत्याक्षितौ किं किं कशिपो कशिपो प्रयासैः प्रयासैः बाहौ स्वसिद्धेः उपबर्हणैः किम् बाष्पीः बाहो बाहो स्वसिद्धेरुपबर्हणैः सिद्धेरुपबर्हणैः सत्यञ्जलौ किं पुरुधान्न पात्र्या सत्यञ्जलौ सत्यञ्जलौ लौकिं किं पुरुधानपात्र्या दिग्वल्कलादौ सति किं सुकूलै दुकूलै वल्कलादौ दिग्वल्कलादौ सतिन्दुकूलै सतिन्दुकूलै. तर या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी अ, वैराग्याचं अंजन घालत आहेत आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये, की ते सांगतात, की आपल्याला जीवन जगण्यासाठी ज्या काही मूलभूत गरजा आणि आवश्यकता आहेत, त्या भगवंतांच्या कृपेने निसर्गाद्वारे अरेंजमेंट त्याची व्यवस्था केली गेलेली आहे आणि त्यासाठी ते वेगवेगळे उदाहरणं देतात आणि याचा अर्थ असा नाही, की आपण आत्ताच घर वगैरे सगळं सोडून पूर्णपणे भगवंतांवर अवलंबून राहायला सुरुवात करावी. का? कारण आपली भगवंतांवरची श्रद्धा अजून तेवढी दृढ नाहीये. जर तेवढी श्रद्धा दृढ असेल तर काही हरकत नाही. व्यक्ती पूर्णपणे भगवंतांच्या वर 100% अवलंबून राहू शकेल. परंतु जोपर्यंत ती श्रद्धा दृढ होत नाही, तोपर्यंत आपल्याला घरी राहून भक्ती मार्गाच्या नियमांचं, तत्वांचं पालन करून आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर आधी आपण ह्याचा अनुवाद आणि तात्पर्य वाचू. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. दंडवत माताजी. निधनासाठी अमर्याद भूमीतल असताना शय्या आणि पलंगाची आवश्यकता काय? स्वतःचे बाहू असताना उशीची आवश्यकता काय? स्वतःच्या हाताची ओंजळ असताना विविध प्रकारच्या भांड्यांची आवश्यकता काय? भरपूर आच्छादने किंवा बलकले असताना वस्त्रांची आवश्यकता काय? तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. संरक्षण आणि शरीरास सुखकारक अशा जीवनाच्या गरजा विनाकारण वाढवू नयेत. अशा भ्रामक सुखांच्या व्यर्थ शोधात मानवी शक्ती वाया जाते. भूमीवर विश्राम करणे शक्य असेल तर सुंदर शय्या आणि मऊ उशी मिळवण्याचा प्रयत्न का करावा? उशीचा उपयोग न करता निसर्गाने दिलेल्या मृदू हातांचा उपयोग करून जर विश्राम करणे शक्य असेल तर उशीसाठी प्रयास करणे आवश्यक नाही. प्राण्यांच्या दैनंदिन जीवनाचा आपण जर अभ्यास केला तर आढळून येईल की त्यांना इमारती बांधण्या इतकी आणि त्यातील सामान मिळवण्या इतकी बुद्धी नसते आणि तरीही ते मोकळ्या जागेत विश्राम करून निरोगी जीवन जगतात. अन्न कसे शिजवावे हे त्यांना माहीत नसते, तरीही ते मनुष्यापेक्षा निरोगी जीवन अत्यंत सहजपणे जगतात. याचा अर्थ असा नाही की मानवी संस्कृतीने पशूंप्रमाणे जीवन जगावे किंवा संस्कृती, शिक्षण व नैतिकता विहीन असे विवस्त्र वन्य जीवन जगावे. बुद्धिमान मनुष्य हा एखाद्या पशुप्रमाणे वागू शकत नाही. उलट पक्षी त्याने कला, विज्ञान, काव्य आणि तत्वज्ञान या विषयांमध्ये आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. अशा रीतीने तो मानवी संस्कृतीची वाटचाल प्रगत करू शकेल. परंतु या ठिकाणी शुकदेव गोस्वामी सुचवतात की
पशूंपेक्षा अनेक प्रकारे अत्यंत श्रेष्ठ असणारी विशेष अशी मानवी शक्ती ही केवळ आत्मसाक्षात्कारासाठीच उपयोगात आणली जावी. परमेश्वराबरोबरचा आपला विस्तृत संबंध पुनर्स्थापित करण्याच्या ध्येयाकडेच मानवी संस्कृतीने प्रगती करावी. कारण ही गोष्ट मनुष्य जीवनाखेरीज अन्य कोणत्याही जीवनात साध्य होऊ शकत नाही. मनुष्याने भौतिक जगाच्या निरर्थकपणाची जाणीव करून घ्यावी. त्यास बदलणारे स्वप्नदृश्य मानावे. जीवनातील अत्यंत दुःखांवर उपाययोजना करण्यासाठी मानव प्रयत्न करावे. इंद्रिय तृप्ती करणे याच उद्देशाने प्रेरित झालेली वा सभ्यतेचा मुलामा दिलेली संस्कृती म्हणजे भ्रमच आहे आणि अशा संस्कृतीला संस्कृती असं म्हणता येत नाही. मनुष्य अशा भ्रामक कार्यांचा पाठपुरावा केल्यामुळे मायेच्या पाशामध्ये गुंतला जातो. प्राचीन काळातील ऋषीमुनी हे काही तथाकथित आधुनिक सुखसोयी आणि सामान सुमनाने युक्त अशा राजप्रसादामध्ये राहत नसत. ते कुटीमध्ये किंवा वनांमध्ये राहत असत आणि भूमीवरच बसत. तरीही त्यांनी सर्व प्रकारे परिपूर्ण असे सर्वोच्च ज्ञानाचे विशाल भांडार मागे ठेवले आहे. श्रील रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे राज्यशासनामध्ये उच्च पदस्थ मंत्री होते. तरीही एका रात्री एकाच वृक्षाखाली आसरा घेत असत. त्यांनी दिव्य ज्ञानावर विपुल प्रमाणात ग्रंथरचना केली. एका वृक्षाखाली ते 2 रात्र देखील राहत नसत. तेव्हा आधुनिक सुखसोयीने युक्त अशा घरांविषयी काय सांगावे. त्या परिस्थितीत असूनही त्यांनी आपल्याला आत्मसाक्षात्काराविषयी अत्यंत महत्वपूर्ण असे ग्रंथ दिले. तथाकथित सुखसोयी या प्रगतीपथावरील संस्कृतीसाठी उपयोगी नाहीतच, उलटच त्या सोयी जीवनातील प्रगतीसाठी अपायकारकच आहेत. प्रगत साक्षात्कारासाठी 4 वर्ण आणि 4 आश्रम असलेल्या सनातन धर्म पद्धतीमध्ये जीवनाच्या सुखदमतासाठी पुष्कळ संधी आणि पुरेसे मार्गदर्शन आहे. यामध्ये प्रामाणिक अनुयायास जीवनाचे इप्सित ध्येय प्राप्त करण्यासाठी स्वेच्छेने संन्यस्त जीवन स्वीकारण्यास सांगितलेले आहे. प्रारंभापासूनच विरागी आणि आत्मसंयमी जीवन जगण्याचा जर मनुष्याचा सराव नसेल तर शुकदेव गोस्वामींनी शिफारस केल्याप्रमाणे त्याने जीवनातील पुढच्या काळात संन्यस्त जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे त्याला इच्छित यश प्राप्त होण्यास सहाय्य होईल. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण. प्रभुजी दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर या ठिकाणी आपण पाहतो शुकदेव गोस्वामी सांगत आहेत की कशा प्रकारे जीवनाच्या मूलभूत गरजांसाठी भगवंतांच्या दयेने आपल्याला सर्व काही आवश्यक गोष्टी निसर्गतः प्राप्त झालेल्या आहेत. आणि केवळ आपल्यालाच नाही तर भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतात की बाकीचे जे प्राणी, पशु, जलचर, भूचर जे काही प्राणी मात्र आहेत त्या सर्वांचे ते अहम बीज प्रदापिता की सर्वांचे ते वडील आहेत. आणि ज्या प्रकारे आपण मागच्या वेळेला उदाहरण सांगितलेलं की लहान मुलाला झोपताना रात्री झोपायला जाताना काळजी करण्याची गरज नसते की आई बाबा मला तुम्ही उद्याच्या नाश्त्याची व्यवस्था केली आहे ना किंवा उद्याच्या जेवणाची व्यवस्था केली आहे ना. त्याला ही खात्री असते की आई वडील निश्चित त्याची जी काही आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्वांची काळजी व्यवस्थित घेतील. त्या प्रकारे भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून असलेल्या भक्तासाठी खूप काळजी करण्याची गरज नाहीये. का? कारण भगवंत त्याची इतके व्यवस्थित प्रकारे काळजी घेतात. जसं ध्रुव महाराजांच्या कथेमध्ये एक खूप सुंदर रेफरन्स येतो एक की ज्यावेळेस ध्रुव महाराज यांची सावत्र आई सुरुची ज्यावेळेस त्यांचा अपमान करते वडिलांच्या मांडीवर बसलेले असताना, उत्तानपाद महाराजांच्या मांडीवर बसलेले असताना आणि त्यांचा अपमान करते हे सांगून त्यांना खाली ओढून की हे ध्रुवा, तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या पोटातून जन्म घ्यावा लागेल. आणि ध्रुव महाराज हे क्षत्रिय असल्यामुळे त्यांना खूप दुःख होतं या अपमानाचं आणि ते रडत रडत आपल्या 5 वर्षांचा बालक आपल्या आईजवळ, सुनीतीजवळ, जी की त्यांची खरी आई आणि असते, तिच्याजवळ येतात. आणि तर त्यावेळेस सर्वात अगोदर सुनीती ही ध्रुव महाराजांचं सांत्वन करते जेणेकरून त्यांच्या मनामध्ये बदल्याची भावना राहू नये, निर्माण होऊ नये, आपल्या सावत्र आई प्रती द्वेष निर्माण होऊ नये.
आणि त्यानंतर ती ध्रुव महाराजांना सांगते, की "हे निश्चित खरं आहे बाळा, तुला जरी कटू वाटत असेल, की तुझ्या सावत्र आईने सांगितलेलं, की तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल, कारण तुझ्या वडिलांना ती पत्नी जास्त प्रिय असल्यामुळे त्या पत्नीच्याच मुलाला तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसण्याचा हक्क आहे." आणि त्यावेळेस ध्रुव महाराज इच्छा व्यक्त करतात, की त्यांच्या वडिलांचंच काय, पण वडिलांचे वडील म्हणजे आजोबा किंवा आजोबांचे पण वडील म्हणजे ग्रेट ग्रँडफादर पणजोबा ह्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ मला राज्य प्राप्त करायचंय. म्हणजे ध्रुव महाराजांचे वडील महाराज उत्तानपाद, उत्तानपाद महाराजांचे वडील स्वयंभुव मनू आणि स्वयंभुव मनू यांचे वडील ब्रह्माजी, लॉर्ड ब्रह्मा. तर या ब्रह्मांपेक्षाही श्रेष्ठ राज्य प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त करतात आणि ध्रुव महाराजांची आई सुनीती त्यांना मार्गदर्शन करते, की मी जरी तुला तुझ्या इच्छित गोष्टी देण्यासाठी सफिशियंट किंवा माझ्यात जरी तेवढी क्षमता नसेल तुला इच्छित गोष्टी मिळवून देण्यासाठी, परंतु मी असं ऐकलं आहे, की भगवंत जे आहेत ते कोणत्याच व्यक्तीला असंच सोडत नाही. जो व्यक्ती त्यांच्याकडे कोणत्या इच्छेने त्यांना अप्रोच करतो, त्यांच्याकडे जातो, अशा व्यक्तीला कधीही एकटं सोडत नाहीत. आणि सुनीती, ध्रुव महाराजांची आई त्यांना सांगते, की अशा भगवंत विष्णूंना प्राप्त करण्यासाठी मी ऐकलेलं आहे, की बरेच ऋषी महात्मे हे जंगलामध्ये जाऊन त्यांच्या भगवंतांवर लक्ष केंद्रित करतात, ध्यान करतात. आणि ध्रुव महाराज त्यावेळेला फक्त 5 वर्षाचे बालक होते. तर त्यांच्या आईला कल्पना होती, की या 5 वर्षाच्या मुलाला कसं एकटं पाठवणार? त्याच्या मनामध्ये किती चिंता असेल, की आपण कशाप्रकारे राहू? कोण आपली दैनंदिन काळजी घेईल? कोण आपल्याला खाण्यासाठी देईल? तर त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी ध्रुव महाराजांची आई सुनीती त्यांना सांगते, की "बाळा तू असा विचार करू नको, की घरी आई एवढं व्यवस्थित काळजी घेते, तर जंगलात भगवंतांवर जर लक्ष केंद्रित करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी मी गेलो तर कोण काळजी घेईल?" त्या सांगतात ध्रुव महाराजांना, की भगवंत हे हजारो आईंची माया आणि प्रेम आपल्या भक्ताला देण्यासाठी समर्थ आहेत. म्हणजे ते आपल्या भक्ताला एकटं कधीच पडू देणार नाहीत, जे की पूर्णतः त्यांच्याप्रती समर्पित आहेत अशा भक्तासाठी. तर अशा प्रकारे ध्रुव महाराजांना भगवंतांच्या भक्तीमध्ये मार्गदर्शक गुरु बनण्याचं जे पहिलं कार्य जे कोणी केलं असेल ते त्यांच्या आईनी सुनीतीने केलं. तर खूप छान सांगतात, की भगवंत कशाप्रकारे सर्व आवश्यक गोष्टी भक्ताला भक्तासाठी व्यवस्था करतात आणि त्याला कधीही एकटं पडू देत नाहीत. तर इथे शुकदेव गोस्वामी त्याप्रमाणे सांगत आहे, की जे बाकीचे निम्न योनीतील प्राणी आहेत, जसे कुत्रे, मांजर, बाकीचे पशु-पक्षी इत्यादी, असं आहे का, की आपण श्रेष्ठ किंवा अधिक बुद्धिमत्ता असलेल्या शरीरामध्ये मानव जन्म प्राप्त केलेला आहे. तर केवळ अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजांची जी पूर्तता आहे, ती केवळ आपल्यासाठी भगवंत करत आहेत? असं अजिबात नाही. इथे श्रील प्रभुपाद सांगतात, की कशाप्रकारे जे प्राणी असतात, त्यांच्याकडे ना तर इतकी बुद्धी असते, की एखादं खूप सॉफिस्टिकेटेड म्हणजे खूप आधुनिक असं घर बांधावं किंवा इंद्रिय तृप्तीसाठी पण काही विशेष व्यवस्था करावी. भगवंतांच्या दयेने जी त्यांना बुद्धी प्राप्त झालेली असते, जसं की आपण पाहतो कुत्रे, मांजरी, कधी काही छोटं बांधकाम होणाऱ्या ठिकाणी काही छोटीशी जागा असती, थंडीच्या काळामध्ये तिथे जाऊन कशीतरी रात्र घालवतात. परंतु भगवंतांच्या दिलेल्या बुद्धीने चालतं त्यांचं पण. असं नाही की केवळ मनुष्यच ह्या पृथ्वीवर जगू शकतात. त्याचप्रमाणे भगवंतांच्याच कृपेने अन्नाची पण त्यांच्यासाठी काही ना काही व्यवस्था होती. त्यासाठी आपण एक उदाहरण पाहू शकतो, की जसं सांगितलं जातं एका हत्तीसाठी जो की नॅचरल एन्व्हायर्नमेंट म्हणजे त्याच्या स्वाभाविक नैसर्गिक जीवन जगतो, त्याला दिवसाला जवळपास 100 ते 150 किलो वेगवेगळं म्हणजे जे काही झाडाचे पानं वगैरे असतील किंवा फळं वगैरे अशा प्रकारचं त्याला अन्न, हे तेवढी त्याची भूक असते. तर विचार करा, की
भारताच्या काही प्रदेशामध्ये जिथे हत्तींचा वावर आहे, जसं की केरळ किंवा कर्नाटकाच्या काही भागांमध्ये, आसाम इत्यादी. तर किती सारे हत्ती आहेत आणि प्रत्येक हत्तीला जर अन्नाची एवढी मात्रा रोजची लागत असेल, तर सर्व हत्तींना मिळून अन्न किती आवश्यक असेल? त्यांच्यासाठी कोणी काही मनुष्य व्यवस्था करत आहे का? अजिबात नाही. भगवंत व्यवस्था करत आहेत. त्याच प्रकारे बाकीच्या प्राणीमात्रांसाठी पण असं म्हणतात, की तुकाराम महाराज म्हणतात ना, की मुंगीसाठी पण भगवंतांनी कुठे ना कुठे साखरेच्या कणाची म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्या अन्नाची व्यवस्था केलेली आहे. तर भक्तांसाठी विचार करण्याची गोष्ट आहे. जर भगवंत किडे, मुंगी, पशु, पक्षी इत्यादी प्राणीमात्र यांना जर उपाशी ठेवत नाहीत, तर आपण भक्ती मार्गाला लागल्यावर आपल्याला ते एकटं सोडतील का? आपल्याला ते उपाशी ठेवतील का? तर भागवत सांगतं, की ह्या मूलभूत गरजांसाठी खूप जास्त अतिताई प्रयत्न करणं आणि जीवनाचा बहुमूल्य जो वेळ आणि शक्ती आहे, ती गरजेपेक्षा अधिक प्रमाणात घालणं हे योग्य नाहीये. का? कारण भगवंतांनी त्याची व्यवस्था प्रत्येक प्राणीमात्रासाठी केलेली आहे, केवळ आपल्यासाठीच नाही. तर अशी जी मानवी शक्ती आहे, जी की प्राणीमात्रांपेक्षा श्रेष्ठ अशी आपल्याला प्राप्त झालेली विचार करण्याची क्षमता, ती क्षमता आपण आत्मसाक्षात्कारासाठी, भगवंतांना जाणून घेण्यासाठी वापरली पाहिजे. एक छोटं उदाहरण मी नेहमी देतो, की जसं प्राणीमात्रांमध्ये आणि आपल्यामध्ये कशाप्रकारे बुद्धिमत्ता मनुष्यांना श्रेष्ठ दिलेली आहे. जसं की उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला ताप आलेला आहे आणि त्या व्यक्तीला एखादा खाद्यपदार्थ खूप आवडतो. परंतु प्रॉब्लेम असा आहे, की तो खाद्यपदार्थ तळीव वगैरे असेल, फ्राईड, तर त्याच्या तब्येतीसाठी चांगला नाहीये. का? कारण त्याची जी तब्येत आहे अजून जास्त बिघडू शकते, मृत्यू पण प्राप्त होऊ शकतो. त्याच्यामुळे अशा मनुष्याला जर कोणी एखादी तळीव गोष्ट वगैरे खायला दिली, तर तो सांगू शकेल, की "धन्यवाद तुम्ही दिल्याबद्दल, परंतु माझ्या तब्येतीसाठी आत्ता हे सुटेबल नाहीये. तर ज्यावेळेस मला हेल्दी पूर्णतः तब्येत छान होईल, त्यावेळेस मी विचार करेन." अशा प्रकारे कितीही आवडत असेल गोष्ट, तरी त्याला तो नाही म्हणू शकतो मनुष्य. त्याच प्रकारे आपण पाहतो, की दुसरे पण खूप सारे नियम शास्त्रांनी घालून दिलेले, जसे की 15 दिवसातून विशेष प्रकारचे जे दिवस आहेत, एकादशी वगैरे, त्या दिवशी आपण अ, उपवास करायला पाहिजे. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. तर भगवंतांच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करणे अशा विशेष दिवशी शरीराच्या गरजा कमी करून आणि आध्यात्मिक का कार्यकलापांचं व्यवस्थित प्रकारे जास्तीत जास्त पालन करून उपवास करणं हे सोयीस्कर आहे. परंतु हे 2 उदाहरणं तुम्ही घ्या. एका व्यक्तीची तब्येत ठीक नाही, त्याला एखादा तळीव पदार्थ देणे किंवा एखाद्या व्यक्तीने आध्यात्मिक प्रगतीसाठी उपवास करणे. आपण जर प्राण्यांच्या बाबतीत पाहायला गेलं, तर कुत्रे किंवा मांजर जर त्यांची तब्येत ठीक नसेल, परंतु त्यांच्या समोर जर एखादी त्यांच्या आवडती खाद्यपदार्थ जर आणले आपण, तर ते नाही म्हणू शकणार नाहीत. का? कारण इंद्रियांच्या प्रती जे नियंत्रण आहे, मनुष्य जीवनामध्ये प्राप्त झालेलं डिस्क्रिशन ज्याला म्हणतो आपण, की काय बरोबर आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. ही जी सदसद्विवेक बुद्धी आहे, ती प्राण्यांपेक्षा कितीतरी श्रेष्ठ प्रमाणामध्ये मनुष्यांना प्राप्त झाली. आणि शास्त्र सांगतं, की आपण जर त्या डिस्क्रिशन किंवा सदसद्विवेक बुद्धीचा व्यवस्थित वापर केला नाही आणि पशूंसारखेच जसं की इन्स्टिंक्टिव्हली वागतात ते, की आत्ता मला भूक लागलेली आहे ना, मग जास्त विचार करायचा नको. काय चांगलं आहे, काय वाईट आहे माझ्यासाठी. समोर दिसतंय ना, खाऊन घ्या. तर शास्त्र सांगतं, की ही वृत्ती झाली पशुची वृत्ती. तर आपण जर पशुच्या वृत्तीप्रमाणेच वागत असू, तर मग शास्त्र सांगतं, की आपण आपल्यामध्ये आणि त्या प्राणीमात्रांमध्ये काही फरक नाहीये. ते फक्त 4 पायांवरचे पशु आणि आपण द्विपाद पशु म्हणजे 2 पायांवरचे पशु. तर खूप सुंदर एक श्लोक येतो महाभारतामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करू. हां, आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. आहार निद्रा भयमैथुनं च आहार निद्रा आहारनिद्रा भयमैथुनं च भयमैथुनं च सामान्यम् एतत्
पशुभिर्नराणाम् सामान्येतर पशुभिर्नराणाम् धर्मो हि तेषाम् अधिको विशेष धर्मो धर्मो हि तेषाम् तेषामधिको विशेषः धर्मेण हीना पशुभिः समाना धर्मे हीना पशुभिः पशुभिः समाना. तर या श्लोकामध्ये सांगितलंय हे जे 4 गुण आहेत कोणते कोणते? आहार म्हणजे अन्न घेणे, निद्रा म्हणजे झोपणे, भय म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी वेगवेगळे प्रयत्न करणे किंवा मैथुन म्हणजे मैथुन क्रियेमध्ये भाग घेणे. हे सामान्यपणे सर्व प्राणीमात्रांमध्ये सारखे आहेत. परंतु धर्म आणि धर्माच्या नियमांचं पालन करणं ही एकमेव अशी गोष्ट आहे जी आपल्याला प्राण्यांपेक्षा प्राणीमात्रांमध्ये विशेष बनवते. आणि जर ह्या धर्मेण हीन पशुभी समाना, की जर धर्माच्या नियमांचं आपण पालन करत नसू तर पशूंमध्ये, प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये शास्त्राच्या अनुसार काही फरक राहिलेला नाहीये. तर अशा प्रकारे आपण समजू शकतो की मनुष्य जीवन जे आपल्याला विशेष जन्म प्राप्त झालाय त्याचा उपयोग आपली शक्ती जी आहे, जो आपला वेळ आहे त्याचा अधिकाधिक वापर भगवंतांना जाणून घेण्यासाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी करणं आवश्यक आहे. आणि एका आध्यात्मिक मार्गाचं पालन करणाऱ्या व्यक्तीने या भौतिक जग कशा प्रकारे नश्वर आहे, कशा प्रकारे क्षणिक आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. जसं की आपण पाहतो, असं नाही की आपले आजोबा, पणजोबा, त्यांचे वडील अशा पिढ्यानपिढ्या आपण पाहतो की मनुष्य सामान्यतः इंद्रिय तृप्तीसाठी प्रयत्न करत आहे. असं नाही की ते कोणत्या काळी तरुण नव्हते, असं नाही की कोणत्या काळी त्यांनाही भौतिक आनंद उपभोगण्याची इच्छा किंवा प्रयत्न केला नाही. परंतु त्यानंतर एका स्तराला त्यांच्या पण शरीराने साथ देणं सोडून दिलं. त्यांना पण वृद्धापकाळ भोगावा लागला. त्यांना पण वेगवेगळे रोग किंवा मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्याच्यामुळं आपण कधी असा समज करून घ्यायला नाही पाहिजे, की सर्वांसाठी जरी भौतिक जगातील नियम काम करत असेल, तरी मी विशेष म्हणून जन्मला आहे आणि मला भौतिक जगातील नियमांचं पालन करण्याची गरज नाहीये. कोणत्या खऱ्या जीवनातील दुःखांवर आपण उपाययोजना केली पाहिजे? जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी हे भगवद्गीता सांगते, की 4 जीवनाचे खरे दुःख आहेत. खरे दुःख हे नाहीये, की स्टॉक मार्केट आज चढेल का उद्या पडेल किंवा पार्टी पॉलिटिकल पार्टीला काय म्हणतो आपण मराठीमध्ये? जे राजनैतिक जे वेगवेगळे पक्ष आहेत, त्यांचे पक्ष एक सत्तेवर किंवा दुसरा, हे तर येत राहतील, बदलत राहतील भौतिक जगातल्या गोष्टी. परंतु जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी हे कुणालाच चुकलेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे खरा बुद्धिमान व्यक्ती तो शास्त्राच्या अनुसार जो या शाश्वत दुःखांना दूर करण्यासाठी आणि शाश्वत आनंद प्राप्त करण्यासाठी, शाश्वत जीवन प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो. तर अशा दुःखांवर उपाययोजना करण्यासाठी मनुष्य जन्मामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. का? कारण प्राणी जन्मामध्ये हे शक्य नाहीये. प्राण्यांना तेवढी बुद्धिमत्ता नाहीये, की इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे जाऊन अध्यात्म मार्गासाठी प्रयत्न करणं. ते केवळ मनुष्य जन्मामध्येच शक्य आहे. आणि जोपर्यंत आपण प्राण्यांसारख्या आनंद उपभोगण्याच्या इच्छांमध्ये गुंतलेले राहू, तोपर्यंत शास्त्र सांगतं की आपण पण भगवंतांची जी मायाशक्ती आहे, तिच्या पाशामध्ये गुंतलेले राहू. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात की असे महान भौतिक जन्मामध्ये भौतिक स्तरावर उच्च पदस्थ महान भक्त पण होऊन गेले. जसं की रूप गोस्वामी आणि श्रील सनातन गोस्वामी यांचं उदाहरण देतात, की नवाब हुसेन शाह जे की बेंगॉलचे सम्राट होते, त्यांच्या अधिपत्याखाली हे जे 2 भाऊ होते सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी, ते फिनान्स मिनिस्टर, वित्तमंत्री आणि प्रधानमंत्री म्हणून कार्य करायचे.
परंतु ह्या सर्व भौतिक संपत्तीची आणि सुखाचा त्यांनी सोडलं भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्ण जीवन केंद्रित करण्यासाठी. अशा वैराग्यामध्ये, की जिथं की वृंदावनमध्ये गेल्यानंतर एका रात्री पण एका वृक्षाच्या खाली एका रात्रीपेक्षा ते थांबायचे नाहीत. का? की त्या वृक्षाच्या प्रती आसक्त होऊ नये, की इथली जागा ही खूप स्वच्छ आणि चांगली आहे, तर इथेच मी रोज झोपत जाईल. अशा प्रकारची भौतिक आसक्ती टाळण्यासाठी म्हणजे त्यांचं जे वैराग्य आहे, खूप उच्च स्तराचं आहे. कदाचित आपल्याला ते प्राप्त होणं कधी शक्य नाही. परंतु एक गोष्ट, एक आदर्श आपण निश्चितच त्यांच्याकडून घेऊ शकतो, की मनुष्याने कधीही जे नश्वर किंवा भ्रमिक असं जे भौतिक सुख आहे, त्याच्या पाठीमागे न धावता आध्यात्मिक प्रगती जी की शाश्वत आहे, ती प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करण्यास आवश्यक आहे. आणि इथं संन्यस्त जीवन स्वीकारण्यासाठी याचा अर्थ असा नाही, की आपण संन्यासी व्हावं. संन्यस्त जीवन म्हणजे भौतिक आनंद उपभोगण्याच्या इच्छेमधून त्याच्यामधून निवृत्त होणं आणि भगवंतांकडे प्रगती करण्याचा मार्ग त्याच्यासाठी प्रयत्न करणं, हे म्हणजे पण संन्यस्त होण्यासारखंच आहे. ठीक आहे. खूप महत्त्वाचा श्लोक आहे. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभुजीज, माताजीज? हरे कृष्ण. खूप कठोर असा श्लोक वाटला का? की खूप अवघड आहे असं पालन करणं? तर निश्चितच भागवत म्हणत नाही की प्रत्येक व्यक्तीसाठी हे शक्य आहे. परंतु भागवत म्हणत आहे की किमान आपण विचार करायला पाहिजे. आपल्या भौतिक जो कम्फर्ट झोन आपण म्हणतो इंद्रिय तृप्तीचा जे वलय आहे, त्याच्या बाहेर जाऊन आपण विचार करणं आवश्यक आहे. जर भगवत भक्तीमध्ये प्रगती करायची आहे तर. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभुजीज, माताजीज? येस प्रभूजी, एक प्रश्न होता. हां. जसं आता आपला मी हां. पूर्णताची हां. ओके, माझा एक प्रश्न होता की जसं आता आपल्या याच्या भागवतामध्ये आता हे सांगितलेलं आहे की अं, की मनुष्याला माहिती आहे की त्याचे मृत्यू होणार आहे, पण अमुक अमुक लोक असं म्हणतात की अमुक लोक असं ते अमुक वेळेस काय होतं की वैराग्य पण येऊन जातं की हे पहा, हा मनुष्य गेला, पण नंतरून तो भाव चालला जातो. असं म्हणतात बरं. की मी कुठे मरणार आहे. म्हणजे हा एक कटू सत्य आहे. सर्वांना माहिती आहे की ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू पण आहे. पण तो त्या गोष्टीच्यासाठी प्रिपरेशन तयारी नाही करत तो प्रभूजी. असं कसं? असं का? हे नाही समजून राहिली खूप अजूनही मी. खूप खूप छान प्रश्न आहे. आणि माताजींनी जो मुद्दा सांगितला, की आपण ज्यावेळेस कोणत्याही व्यक्तीला मृत्यूला प्राप्त करताना पाहतो किंवा कुणाच्या अंतिम संस्कारामध्ये कधी जातो, हं. तर त्यावेळेस निश्चितच वैराग्य काही काळाकरता आपल्या हृदयामध्ये प्राप्त होतं, की अरे, या भौतिक गोष्टींचा काय उपयोग आहे, जर अशा प्रकारे मृत्यूला सर्वांना प्राप्त करायचं आहे शेवटी तर. आणि दुसरा पण एक प्रश्न आहे त्याच्यात, हां. की मनुष्य जे आहे, ती या दुनिया म्हणजे भौतिक जगामध्ये राहून प्रत्येक गोष्टीची प्रिपरेशन म्हणजे प्लॅनिंग सगळं करतो. पण त्याच्यासाठीचं त्याचं जे प्लॅनिंग असतं, तेच तो करायचा चुकून जातो आणि त्याच्यातच त्याचे ते म्हणतात ना, काय म्हणतात? त्याच्यात तो अपयशी ठरतो. ते जसं बरोबर. आता आपण इथे जगून राहिलेलो, तर आपल्या घरामध्ये आता आज संध्याकाळी काय स्वयंपाक केलाय, तो आपण लक्षात करतो. दुसऱ्या दिवशी काय करायचे, इव्हन आपण 2-3 दिवसाचं आपण नक्की करून ठेवतो. पण आपली जी फ्युचरमध्ये येणारी डेथ जी आहे, त्याच्यासाठी आपण जरा पण हे नाही आहोत, काय म्हणतात? तयार तयार नाही आहोत, तयार की नाही नाही करत. आपल्याला जायचं आहे एक दिवशी अशा ठिकाणी जायचंय, की जिथे आपलं शाश्वत स्थान आहे. त्याच्यासाठी आपण तयारी काय, ते जाणकारी पण आपण नाही आपल्याकडे नाही. असं कसं असू शकतं प्रभूजी? सांगाल खरी प्लीज? खरी गोष्ट आहे माताजी, हरे की कृष्ण. अशा प्रकारच्या वैराग्याला जे की काही काळापुरतं राहतं हृदयामध्ये, त्याला शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे स्मशान वैराग्य. स्मशान वैराग्याचा अर्थ आहे, की ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी आहोत, त्या व्यक्तीला, मृत झालेल्या व्यक्तीला चितेवर जळताना पाहतो. काही काळापुरतं वैराग्य आपल्यामध्ये प्राप्त होत आहे. परंतु नंतर बाहेर आल्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एकदा आपण गुंतलो, की पुन्हा इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे जायला लागतो.
तर त्याचं मुख्य कारण जे आहे, की ज्या प्रकारचं जन्मोनजन्म आपण भौतिक सुखाच्या पाठीमागं धावल्यामुळे ज्या प्रकारची मानसिकता, मनोवृत्ती आपली तयार झालेली ते एक कारण आणि ह्या आत्ताच्या आयुष्यामध्ये पण ज्या प्रकारे भौतिकवादी लोकांच्या सतत संपर्कात असल्यामुळे त्याचा जो संगत गुण आहे, तो आपल्याला प्राप्त होतो. तर इंग्रजीमध्ये खूप छान म्हण आहे, "अ मॅन इज नोन बाय द कंपनी ही कीप्स." याचा अर्थ आहे, की एखादा व्यक्ती ज्या प्रकारची संगती तो व्यक्ती ठेवतो, अशा प्रकारच्या संगतीने तो व्यक्ती जाणला जातो. त्याच्यामुळे आपल्याला जर काही प्रमाणामध्ये विरक्ती आवश्यक आहे आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी, तर अशा लोकांचा नियमित संग आवश्यक आहे, ज्यांचं की आयुष्यामध्ये कमीत कमी ध्येय तरी तेच आहे, जे आपल्याला प्राप्त करायचं आहे. भगवंतांना प्राप्त करणे किंवा शाश्वत जीवन प्राप्त करणं मृत्यूच्या नंतर. मग अशा पर्सन विथ सिमिलर इंटरेस्ट किंवा ज्यांना तेच ध्येय प्राप्त करायचं आहे, अशा व्यक्तींच्या संगतीमध्ये राहिल्यावर आपले जे ॲस्पिरेशन म्हणजे इच्छा किंवा आपल्याला जे प्राप्त करण्याची जी प्रेरणा, ज्या इच्छा आहेत, त्या इच्छा पण तशाच बनतील. त्याच्यामुळे भगवंतांच्या भगवत भक्तांचा संग नियमितपणे हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं आहे शास्त्राचा नियमित अभ्यास. कारण आपण दिवसा जर आपण 24 तासाचं आपलं ब्रेकडाऊन पाहिलं, तर किती वेळ भगवत भक्तीमध्ये म्हणजे हरे कृष्ण महामंत्राच्या जपामध्ये किंवा श्रीमद भागवत, भगवद्गीतेच्या अभ्यासामध्ये घालवतो आणि किती वेळ भौतिकवादी लोकांसोबत आदान-प्रदान करण्यात घालवतो, तर आपल्याला कळेल की अधिकांश आपला वेळ भौतिकवादी लोकांसोबत आदान-प्रदान करण्यासाठी जातो. त्याच्यामुळे रोज मायेच्या द्वारे जे आपल्याला मिळणारं जे कंटॅमिनेशन आहे, त्याला अशुद्धता आहे, त्याला दूर करण्यासाठी नियमितपणे शास्त्राचा अभ्यास करणं आवश्यक आहे. जेणेकरून आपले जे डिस्क्रिशन, सद्सद्विवेक बुद्धी आहे, ती व्यवस्थित राहावी. काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे, हे कळण्याची जी क्षमता आहे, ती आपली नेहमी चांगली राहावी. हे महत्त्वाचं आहे. तर हे 2 ते 3 उपाय, व्यवस्थित साधना, भगवत भक्तांचा नियमित संग आणि शास्त्रांचा नियमित अभ्यास हे महत्त्वाचं आहे. जर ह्या 3 गोष्टींचा आपण श्रील प्रभुपादांनी सांगितलं ए-बी-सी-डी. ए म्हणजे असोसिएशन, भगवत भक्तांचा संघ. बी म्हणजे बुक्स, श्रील प्रभुपादांची पुस्तकं, शास्त्रांचा अभ्यास करणे. सी म्हणजे चॅन्टिंग, हरे कृष्ण महामंत्राचा नियमितपणे जप करणे. आणि डी म्हणजे डाएट, म्हणजे भगवंतांचा भगवत प्रसाद स्वीकार करणे अन्नाच्या रूपामध्ये. जर हे आपण नियमितपणे करत राहिलो, तर निश्चित भगवंतांच्या कृपेने 2 गोष्टी भागवत सांगतं की प्राप्त होतील. एक आहे भगवत भक्तीचं ज्ञान आणि दुसरं आहे वैराग्य. या दोन्ही गोष्टी निश्चितपणे प्राप्त होतील, जर आपण ह्या ए-बी-सी-डी जे मूलभूत नियम आहेत भक्तीचे, त्यांचं व्यवस्थित पालन केलं तर. ठीक आहे का माताजी? हरे कृष्ण. नाही खूप प्रश्न आहे. छान, खूप सुंदर हॅलो. प्रभूजी. धन्यवाद हरे कृष्ण. प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. येस माझा प्रभूजी. हं. माझा प्रश्न असा होता की ब्रह्मसत्य जगत मिथ्या हं, हे कितपत योग्य आहे म्हणून? तर हां, तर खूप छान प्रश्न आहे. सामान्यतः जे मायावादी मार्गाचं पालन करतात ना प्रभूजी, त्यांचं हे म्हणणं असतं, की ब्रह्मसत्य जगन मिथ्या याचा अर्थ असा आहे, की भगवंतांचं जे आध्यात्मिक जगत आहे, ते शाश्वत आहे आणि हे जे भौतिक जगत आहे, ते मिथ्या म्हणजे एका स्वप्नासारखं आहे. परंतु स्वप्न जरी क्षणिक असलं, पण भौतिक जगत हे सत्यामध्ये, उदाहरणार्थ आपण ह्या भौतिक जगतात असताना जे कार्य करतो, त्या कार्यांच्या प्रती उत्तरदायित्व आहे आपलं. चांगले कार्य केलं तर चांगलं फळ मिळणं क्रमप्राप्त आहे आणि वाईट कार्य केलं तर वाईट फळ मिळणं हे पण क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे जग हे खोटं नाहीये, परंतु ते नश्वर म्हणजे काही काळापुरतं राहणारं आहे. परंतु त्याच्यात जे कार्य करू आपण, त्याचे होणारे परिणाम हे खोटे नाही आहेत. ते निश्चितपणे आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. त्याच्यामुळे भगवंतांचे भक्त जे आहेत, ते भौतिक जगाला नश्वर म्हणून स्वीकारतात, की काही काळापुरतं हे अस्तित्वात राहतं. परत भगवंतांच्या शरीरामध्ये
एक रूप होतं. पुन्हा सृष्टीची निर्मिती होती भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे. परंतु ह्या भौतिक जगात जरी काही काळापुरतं राहत असेल, तरी आपल्याला संधी उपलब्ध आहे अशा प्रकारचे कार्य करण्याची, ज्याच्यातून शाश्वत जन्म प्राप्त होईल ह्या भौतिक जगातील जन्माच्या नंतर. ठीक आहे प्रभूजी. तर हे हा हा जग खोटं नाहीये, परंतु क्षणिक आहे. काही काळापुरतं राहणार आहे. माझा अजून एक प्रश्न होता. हं. मंत्र कोणताही कार्य कसा करतो? म्हणजे त्याची हो, पद्धत आहे. ती बरोबर. कशी? काय? खूप चांगला प्रश्न आहे. मंत्र हा शब्द संस्कृतमधील एका जे समास म्हणतो आपण, मनत्रायते इति मंत्र, की जे मनाला नियंत्रित करण्यासाठी शास्त्रांनी किंवा भगवंतांनी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याला मंत्र म्हणतात. आणि असं नाही की मनाने कोणताही मंत्र शोधून काढणे किंवा त्याचं मनन करणे. हरे कृष्ण महामंत्रच का? वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्र आहेत, जसं कलिसंतरण उपनिषद किंवा श्रीमद भागवत किंवा भगवद्गीता. या सर्व शास्त्रांमध्ये असे काही मंत्र विशेषतः वेगवेगळ्या प्रकारच्या काळासाठी रिकमेंड केलेले आहेत, सांगितलेले आहेत, की जो आपला कमीत कमी 30, 40, 50, 60 वर्षांचा जो आयुष्याचा काळ आहे, त्याच्यामध्ये जीवन परिपूर्ण करण्यासाठी एक आपण श्लोक पाहू याच्याबद्दल. की शास्त्रामध्ये एक एक मिनिट हां. हां. कलिसंतरण उपनिषदमध्ये एक श्लोक आपल्याला पाहायला मिळतो, ज्याच्यात हरे कृष्ण महामंत्र दिलेला आहे, की हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे. इति षोडशकं नाम्नां कलिकल्मषनाशनं नातः परतरोपाय सर्ववेदेषु दृश्यते. की शास्त्रात सरळ सांगितलं, की हे जे षोडश म्हणजे 16, हा जो 16 शब्दांचा मंत्र आहे, हरे कृष्ण महामंत्र, हा कलियुगातील सर्व कल्मश म्हणजे हृदयातले जे काही अशुद्धी आहेत, त्या सर्व दूर करण्यासाठी सक्षम आहे. नातं परतरोपायः, आणि यापेक्षा श्रेष्ठ असा दुसरा उपाय, सोपा उपाय नाहीये हृदयाला शुद्ध करण्याचा, हरे कृष्ण महामंत्राच्या जपाशिवाय. सर्व वेदेषु दृश्यते, आणि सर्व वैदिक ग्रंथांमध्ये सांगितलेला हा सर्वात सोपा आणि सरळ उपाय आहे. तर मंत्र कसा कार्य करतो? हरे कृष्ण. ज्यावेळेस शास्त्रात सांगितलेलं जे रिकमेंडेशन, जे उपाय आहेत, त्याचं आपण श्रद्धेने पालन करतो. आपण स्वतः अनुभवू शकतो. जसं श्रील प्रभुपादजी भगवद्गीतेच्या श्लोकाचं उदाहरण देतात. फलेन परिचयते. फलेन परिचयते याचा अर्थ, उदाहरणार्थ तुम्ही कुठेतरी जंगलात वगैरे जात आहात आणि आपण कधीच जन्मामध्ये कधी ॲपल म्हणजे सफरचंद याचं झाड पाहिलेलं नाहीये. तर आपल्याला कसं कळेल, की एखादं झाड सफरचंदाचा सगळ्यात सोपा उपाय कोणता? की जर त्या झाडाला जे फळ आलेलं आहे, सफरचंद निश्चित आपण पाहिलेले आहेत फळाच्या रूपामध्ये. जर ते पाहण्यात आलं तर निश्चित कळेल, की अरे, सफरचंदाचं जे झाड आहे ते दिसायला असं दिसतं. त्याच प्रकारे प्रभुपाद सांगतात, की आपल्या असं नाहीये, की हरे कृष्ण महामंत्र केवळ शास्त्र सांगतो म्हणून आपण म्हणायला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सबस्टॅन्शियल म्हणजे फरक आपल्या वागण्यामध्ये म्हणा, आपल्या आवडी-निवडीमध्ये म्हणा, निश्चित आपल्याला पाहायला मिळेल, जर ह्या मार्गाचं पालन केलं तर. तर 2 प्रकारे मी सांगितलं. एक शास्त्रात सांगितलेल्या अधिकृत माहिती अनुसार, आणि दुसरं त्या शास्त्रात सांगितलेल्या नियमांचं पालन करून जो जीवनामध्ये इफेक्ट अ, जो पाहायला मिळेल. हरे कृष्ण. प्रभूजी, माझा प्रश्न जरा वेगळा होता, हं. की जेव्हा आपण पुनरावृत्ती करतो एखाद्या मंत्रोच्चाराची किंवा मंत्राची, ते बरोबर. दीक्षित असो किंवा नामजप असो, कोणीही असो, हो. कोणताही असो समजा. हो, हो. तर मग मनाचे ते म्हणजे जे समोर येतं, जे अनुभव येतात, तो मनाचा भ्रम आहे, की बुद्धी स्वतः त्याच्यासोबत खेळते, की मनाचा भ्रम असल्यामुळं ते होतंय? कारण बुद्धी स्वतः खेळत राहते, मन स्वतः
म्हणजे जसं आध्यात्मिक जग आहे आणि जसं वास्तविक जग आहे, तसं मनाचंही जग आध्यात्मिक वेगळं आणि वास्तविक वेगळं. हे दोन्ही मिक्स करून ते समोर प्रदर्शित करतं. तर तर त्या भ्रमाचा नामासोबत काय संबंध येतो, कसा संबंध येतो? आणि त्याबद्दल मला विचारायचं होतं, की समजा जर आपण वारंवार करतोय ना, तर जे आपल्याला अनुभव येतात ते खरे आहेत की भ्रामक आहेत? तर एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे प्रभूजी, की शास्त्र याच्यामध्ये 2 प्रकारचे मार्ग सांगितलेत. विशेषतः आध्यात्मिक प्रगतीसाठी निवृत्ती मार्ग सांगितलाय, ज्याच्यामध्ये ही अपेक्षा करणं बरोबर नाही, की आज मी जप सुरू करू आणि लगेच उद्याच मला रिझल्ट दिसला पाहिजे. हां, जर आपलं समर्पण तेवढं आहे, जर आपण इंद्रिय तृप्तीकडे आकर्षण आपलं नाहीये, तर निश्चित जे रिझल्ट आहेत, जे परिणाम आहेत, ते लवकरात लवकर आपल्याला दिसतील. सबस्टॅन्शियल आणि स्वतः पण पाहण्याची गरज नाहीये. आजूबाजूचे पण सांगतील तुम्हाला, की "अरे, भक्तांच्या संघामध्ये येण्याच्या अगोदर हा किती छोट्या-छोट्या गोष्टीला राग-राग करायचा, पण आता किती फरक पडलाय, की एखादी इम्पेच्युअस म्हणजे एखादं जर रागवणारी गोष्ट जरी झाली, तरी शांत चित्ताने किती हा त्या गोष्टीसोबत राहू शकत आहे, वागू शकत आहे. तर सांगण्याचा अर्थ असा, की कसं कळेल आपल्याला, की मनाचे भ्रम आहेत, की खरोखर फरक आहे. तर स्वतः सांगण्याची गरज नाहीये. जर आपण शास्त्रातील नियमांचं व्यवस्थित भक्तिमार्गाचं नियमित पालन केलं, तर आपल्याला तर ते जीवनामध्ये फरक दिसेलच. पण आपल्या आजूबाजूचे पण ती कन्फर्म गोष्ट करू शकतील, की किती अधिक वेळेला आपल्याला इंद्रिय तृप्तीकडे मन आकर्षित होत आहे, किती अधिक वेळेला आपल्याला भगवंतांच्या भक्तीमध्ये मन आकर्षित होत आहे. नाही, नाही, नाही. माझा प्रश्न असा होता, की जेव्हा आपण पुनरावृत्ती करतो मंत्राची किंवा कोणत्याही याची, तर जो स्वरूप निर्माण होतं आपल्या बुद्धीवर परमात्म्याचं, तो भ्रम आहे की सत्य आहे? की समोर जर परमात्मा जर समोर प्रागट्य झालं, तर ते भ्रम आहे की आपण सतत नामस्मरण करतोय म्हणून तो दिसतोय? हा प्रश्न आहे. हां, तर त्याचं उत्तर एकच आहे प्रभूजी, की तेवढी तयारी पाहिजे. शुद्ध भक्तीमध्ये तेवढा लागणारा काळ आपण नामजप करण्याची निश्चित शास्त्रामध्ये सांगितलंय. श्रील प्रभुपादजी पण सांगतात, की प्रत्यक्षात भक्ती मार्गाचं पालन करून जसं आपण एकमेकांशी आत्ता संवाद साधत आहोत, बोलत आहोत, त्या प्रकारे भगवंतांशी पण आपण संवाद साधू शकतो. तर निश्चित शक्य आहे ते. आणि जर तुम्हाला भगवंत तुम्ही जे म्हटले दिसत आहेत, ते खरे आहेत का काय? आपला तेवढा भक्तीमध्ये स्तर आहे का नाही याच्याबद्दल आपण प्रामाणिक राहणं आवश्यक आहे. तर शक्य आहे का? निश्चित शक्य आहे. परंतु तेवढं किंमत मोजण्याची आपली तयारी पाहिजे. हरे कृष्ण. नाही, शक्य आहे, नाही आहे त्याबद्दल नाही बोलत आहे मी. मी बोलतोय की जे दिसतंय समोर, ती माझी एक कल्पना आहे की ते हां. सत्य आहे? तर आपण हे खूप कसं जास्त कळणार याच्यामध्ये माणसाला? खूप जास्त लूपमध्ये नको जायचं प्रभूजी. कारण का ह्या पूर्ण सेशनचा नाही तर पूर्ण जो फ्लो आहे तो त्याच्यामध्येच अडकून राहू. फक्त मी एक शेवटचं तुम्हाला हे सांगेल, की सामान्यपणे इंद्रियाच्या स्तरावर कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणं शास्त्र सजेस्ट करत नाहीत, रिकमेंड करत नाहीत. 3 प्रकारचे ज्ञान प्राप्त करण्याचे जे हे सांगितलेत, की एक आहे प्रत्यक्ष प्रमाण, की आपल्याला जे डोळ्यांनी दिसतं, जे कानांनी ऐकू येतं, जे आपण आपल्या इंद्रियांनी जाणू शकतो, त्याच्यावर विश्वास ठेवणे. तर तो कोणतीही गोष्ट खरी किंवा खोटी हे मानण्याचा खूप प्राथमिक स्तर आहे. शास्त्र सांगते, की तो भरवशाचा स्तर नाहीये. त्याच्यापेक्षा वरचा प्रकारचं स्तर खरं आहे का खोटं हे जाणण्याचा, तो म्हणजे अनुमान प्रमाण, म्हणजे ज्याला आपण एक्स्ट्रापोलेशन किंवा एखादी गोष्ट अशी असू शकते, असा विश्वास ठेवणे. आणि तिसरी गोष्ट जे शास्त्र सांगते, की सगळ्यात प्रमाणित जो मार्ग आहे, कोणती गोष्ट खरी किंवा प्रत्यक्षात होत आहे हे जाणून घेण्याचा, तो म्हणजे शब्दप्रमाण. शास्त्रात सांगून दिलेले जे प्रमाण आहेत, ज्याला आपण अजून त्याला समानार्थी शब्द काय, जो क्रायटेरिया आहे, तो जर दिसत असेल, तरच आपण जाणू शकतो, की माझ्या डोळ्यांनी दिसलं, नाही दिसलं काही हरकत नाही. परंतु शास्त्रात सांगितलेलं जे प्रमाण आहे, त्याच्या अनुसार अनुभव होत आहे का? जर होत असेल, तर निश्चित तो मार्ग तो मार्ग काम करत आहे. ती जी क्रिया भक्ती मार्गाची आपण करत आहात, ती कार्य करत आहे. पण माझं फक्त विनंती एकच आहे, हं. की इंद्रियांच्या स्तरावर स्वतःची प्रगती जाणून घेण्याचा प्रयत्न लगेच करू नका. का? कारण इंद्रिय कधी-कधी फसवू पण शकतात. परंतु शास्त्र हे फसवणार नाही.
ठीक आहे प्रभूजी. तर तुम्ही जे म्हणत आहात ना, की भगवंतांना पण जाणण्याचं, तर त्यासाठी तेवढं उत्साहात, निश्चयात, धैर्यात. धैर्याने तेवढे प्रयत्न करणं, हृदयशुद्धी करण्यासाठी. आपण अनंत काळापासून, जन्मोजन्मांतरापासून इंद्रिय तृप्तीमध्ये गुंतलेले आहोत आणि असं नाही विचार करू शकत, की ह्या भक्तिमार्गाने एकाच दिवसात, 2च दिवसात, 8च दिवसात लगेच बदल व्हायला पाहिजे. निश्चित होईल बदल आणि तुम्ही नाही, आजूबाजूचे तुम्ही स्वतःलाही कळेल, आजूबाजूचे सांगतील. परंतु त्यासाठी धैर्याने त्याचं पालन करणं आवश्यक आहे. तर तुम्ही जे म्हटले, की साक्षात जे अनुभव येतील, ते आपण खरे मानायला पाहिजे, की मनाच्या स्तरावर मानायला पाहिजे. तर शास्त्रांच्या जे काही प्रमाण आहे त्याच्या अनुसरून असेल, तर त्याला खरं मानायला पाहिजे. जर त्याच्या अनुसरून नसेल, तर ते मनाच्या स्तरावर आहेत हे जाणायला पाहिजे. ठीक आहे प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला मायेचं स्वरूप सांगा ना तुला. कशाचं? मायेचं? माये हं. हां. तर हा शेवटचा प्रश्न घेऊ प्रभूजी, कारण आपला वेळ ऑलमोस्ट संपत आलाय. तर मायाशक्ती ही शास्त्रामध्ये 2 प्रकारची भगवंतांची शक्ती सांगितली. एक आहे महामाया शक्ती, दुसरी आहे योगमाया शक्ती. तर भगवत भक्तीमध्ये भगवंतांच्या लीलांना अनुसरून जी चालते ती आहे योगमाया. जसं की आपण पाहतो भगवंतांच्या लीलेमध्ये ज्यावेळेस नंद महाराज, यशोदामाई भगवंतांना स्वतःचा मुलगा म्हणून जाणायचे. कधी हे नाही विचार करायचे, की पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. बाकीच्यांनी जरी त्यांना सांगितलं, कृष्ण अद्भुत लीला करत असताना, की सामान्य व्यक्ती हा करू शकत नाही. निश्चित हा विशेष व्यक्ती आहे. परंतु नंद महाराज योगमायेने हे समजायचे, की हा माझा मुलगा आहे. कितीही लोकांना काही वाटत असेल तरी. ही झाली योगमाया शक्ती. भगवंतांची दुसरी शक्ती आहे ज्याला महामाया म्हटलं जातं, जी की अभक्तांवर काम करते. जसं की दुर्योधनाच्या दरबारामध्ये ज्यावेळेस भगवंत स्वतः शांतीदूत म्हणून गेले पांडवांच्या तर्फे, दुर्योधनाला दुर्योधनाने ज्यावेळेस त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, भगवंतांनी विराट रूप प्रस्तुत केलं दुर्योधनाच्या समोर. परंतु दुर्योधनाचा अनुभव काय होता, की त्यांनी सांगितलं, की "हे कृष्ण, तुम्ही तुमच्या योगशक्तीने मला मोहित करण्याचा किंवा मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतायत का? मी घाबरणार नाही." म्हणजे भगवंतांनी स्वतःला प्रकट केलं दुर्योधनापुढे, तरीही तो भगवंतांना जाणू शकला नाही किंवा शिशुपाल कधी भगवंतांना जाणू शकला नाही. तर ह्या अशा अभक्तांवर कार्य करणारी शक्ती म्हणजे महामाया शक्ती. तर माया म्हणजे श्रील प्रभुपादजी खूप साध्या भाषेमध्ये भाषांतर करायचे, दॅट व्हिच इज नॉट, की जी आपल्याला भ्रमामध्ये टाकते, भ्रमित करते, अशी शक्ती म्हणजे माया. परंतु ती अभक्तांवर वेगळ्या प्रकारे कार्य करते आणि भक्तांवर वेगळ्या प्रकारे कार्य करते. ठीक आहे का प्रभूजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आवाज येतोय प्र माझा? हां. हां, आवाज येतोय, आवाज येतोय. आपल्या गीतेतच लिहिलेले न रूप मस्ते तथम असे. लप्ते नातो न चानिंत संप्रतिष्ठा हो. अश्वत्थेनं सुमेरुडमूढं शस्त्रेण दृढेन च मा. हं. जे रूप नाहीये ते दिसते किंवा जसं आहे तसं त्याच्यापेक्षा वेगळं असतं ते हं. किंवा जसं आपण समजतो तसं. हं. बरं, हरकत नाही. माझे खूप प्रश्न आहेत, पण अहो, तुमच्याकडे वेळ नाहीये निश्चित म्हणून नाही, नाही असं काही नाही. माझ्याकडे वेळ भरपूर आहे प्रभूजी. फक्त बाकीच्या ज्या भक्तांचा जो वेळ आहे त्याला पण आपण थोडंसं कन्सिडर करू. तर खूप बरं. आवडेल मला याच्यावर चर्चा करायला. परंतु आपण वेगळा जो स्लॉट आहे तो ठरवू. ठीक आहे प्रभूजी. जर बाकीच्या भक्तांची इच्छा असेल तर ते निश्चित थांबू शकतील किंवा आपण त्या प्रकारे प्लॅन करू. ठीक आहे? ओके. जेणेकरून धन्यवाद. भागवताचा अभ्यास पण आपला पुढे जात राहील आणि तुमचे प्रश्न पण शक्य होईल तेवढे माझ्या समज जेवढी आहे शास्त्रांची त्या प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल प्रभूजी मी. ठीक आहे. ठीक आहे? हरे हं. कृष्ण. हरे कृष्ण. ओमकार. तर आपला एकच श्लोक झाला त्याबद्दल क्षमस्व. पुढच्या वेळेला आपण श्लोक क्रमांक 5 पासून सुरुवात करूया. तर आज ज्या मुद्द्यांवर आपण चर्चा केली, की कशाप्रकारे शुकदेव गोस्वामींच्या द्वारे विरक्तीचं वर्णन दिलेलं आहे. ह्या विश्वास, ही श्रद्धा निर्माण करण्याचं, की भगवंत निश्चित भक्ताच्या गरजांची काळजी घेतील आणि मनुष्य जन्माचा जो बहुमूल्य वेळ आणि शक्ती आहे, ती भगवत भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी कशी गुंतवली पाहिजे, याच्यावर आपण चर्चा केली. कुणाचा काही दुसरा प्रश्न आहे का प्रभूजीज, माताजीज? हरे कृष्ण. कुणाला खूप जास्त अवघड वाटला का श्लोक? की अरे
भागवत काही आपल्याला संन्यास घेण्यासाठी सांगत आहे का? तर उत्तर आहे नाही. कारण आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातले पण 96, 97, 98% पेक्षा जास्त सदस्य हे गृहस्थच आहेत. तर भक्ती करण्यासाठी संन्यास घेण्याची आवश्यकता नाहीये. घरात राहून पण गृहस्थ जीवनाचं पालन करून पण निश्चित आपण भक्तीला प्राप्त करू शकतो. ठीक आहे प्रभुजीज, माताजीज, हरे कृष्ण. हो प्रभूजी. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा आणि आपण भगवंतांच्या कृपेने उद्या सकाळी 10 वाजता पुन्हा भेटूया. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंडवत. हरे कृष्ण. सादर प्रणाम प्रभूजी.